अभी मजा आएगा ना भिड़ो। शुभ्या बॅग ते घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे शुभ्या, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? शुभ्या, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो हो करतोय लगेच. तर जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा भाऊ तुमच्या लाडक्या आवडत्या चॅनलवर म्हणजे 𝗧𝗵𝗵𝗀। तर भाऊनो, चॅनलवरती फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑलवेज सेट करा, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील आणि तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघत असाल। तर भाऊनो, आजचा हा व्हिडिओ फुल खतरनाक झाले आहे। तर आजचा हा व्हिडिओ आपण बर्थडे स्पेशल बनवलेला आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ फुल नवीन आहे आणि अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघितला नसेल, अशा प्रकारचा व्हिडिओ आपण आज या व्हिडिओमधून बनवणार आहे। तर भाऊनो, जर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। तर मित्रांनो, या स्टेटसचे जे काही मटेरियल आहे त्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड दिला नाही आहे। तरी पण जर तुम्हाला हे मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर सोपा पर्याय म्हणजे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे, कंपल्सरी जॉईन व्हायचं आहे। भावनो, लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। तर चला तर भावनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी आजच्या व्हिडिओचं एक छोटंसं डेमो तुम्ही इथे बघून घ्या। ओके, तर भावनो, आजच्या व्हिडिओचा जो बर्थडे स्टेटस आहे त्याचा जो लागणारा व्हिडिओ आहे तो प्रिव्ह्यू होता, तो तुम्ही बघितला असेल आणि तुम्हाला तो आवडला असेल। तर भावनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, त्यासोबत चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे। तर मित्रांनो, आपण टेक्निकल चॅनल पण खोलणार आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देणार आहे। तर त्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे, तिथे तुम्हाला सगळे टेक्निकल व्हिडिओज मिळणार आहेत। तर भावनो, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या प्रोजेक्ट्समध्ये जायचं आहे आणि मी जे बिटमार्कचं प्रोजेक्ट दिलं आहे ते ओपन करायचं। ओके, तर प्रोजेक्ट अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला बिटमार्क मी दिलेले आहेत। ओके, तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, मीडियामध्ये जायचं आणि इथून आपल्याला जे आपलं जे मटेरियलचं प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचं। बघू शकता मटेरियलचा प्रोजेक्ट अशा प्रकारे आहे। तर इथून तुम्हाला 4 सेकंदाचा जो व्हिडिओ दिला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे, बघू शकता। आणि हा आपला ह्या मार्कपर्यंत ऑलरेडी सेट झालेला आहे। ओके, तर काही कट वगैरे करायची जरूरत नाही आहे। तर एवढं झाल्यानंतर भावनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली ॲड बटनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि त्याबरोबर नंतर आपला एक फोटो सिलेक्ट करायचा बर्थडे बॉयचा, थोडासा स्क्रीनला फिट करायचा आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचं। ओके, तर अशाच प्रकारे पुढच्या बिटमार्क येऊन तो कट करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटपर्यंत मित्रांनो तुम्हाला जे आपले बर्थडे बॉयचे जे काही फोटो आहेत ते व्यवस्थितपणे लावून घ्यायचे। तर भावनो, तुम्हाला जर कोणती अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच आपल्या इंस्टाग्राम ID ला मेन्शन करून किंवा मेसेज करून विचारू शकता, तुम्हाला नक्की रिप्लाय देणार आहे। भावनो, काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की विचारायचे। त्यापेक्षा आपण व्हॉट्सअप ग्रुप पण खोललेला आहे, तिथून तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता। तर खूप भारी अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे। तर भावनो, व्हिडिओला सपोर्ट दाखवा आणि व्हिडिओला लाईक करायला, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नसतं। व्हिडिओला आपण कोणत्याच मटेरियलला पासवर्ड देत नाही आहे, सगळं मटेरियल तुमच्यासाठी मी फ्री देत आहे। बघू शकता फुल खतरनाक असा व्हिडिओ आपला आजचा बनवून टाकलेला आहे आपण, विषय हार्ड। तर बघू शकता। तर बघा भावनो, आपण आता जे काही फोटो होते आपल्या बर्थडे बॉयचे ते ॲड करून व्यवस्थित घेतलेले आहेत। तर घेतलेले फोटो आता तुम्हाला काय करायचे, ह्या मार्कवर यायचे। यानंतर भावनो, तुम्हाला मटेरियलमधून एक जी ब्लॅक शॅडो PNG दिली जाणार आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करण्यासाठी अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचे आणि या मार्कचा यूज करून बघू शकता इथे सेट करायचं आणि अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायची। या PNGवर क्लिक करून किंवा मोबाईल ट्रान्सफरमधून तुम्ही इथून सेट करून घेऊ शकता। तर हे झाल्यानंतर भावनो, आता तुम्हाला पुन्हा ह्या मार्कवर यायचे आणि इथून तुम्हाला जी बर्थडेची PNG दिली आहे मी ती सेट करण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्यायची। साईज छोटी मोठी तुम्ही तुमच्या ॲड्रेसनुसार करायची आणि ही इथे सेट करून घ्यायची। ओके, आता ही PNG आपण इथे व्यवस्थित सेट केलेली आहे। त्यानंतर भावनो,
थोडीशी अजून साईज वाढवूयात आपण. तर व्यवस्थित ही PNG आपण इथे सेट केलेली आहे. तर आता एवढं झाल्यानंतर स्टार्टिंगला येऊन जायचं आणि जो ID चा एक लोगो वॉटरमार्क असतो तो सर्वप्रथम आपण लावून घेऊया. बघू शकता. तर भावांनो इंस्टाग्राम ID जर तुम्हाला हा स्टेटस बघायचा असेल तर तिथे भेटणार आहे. तर त्यासाठी इंस्टाग्राम ID फॉलो करून नक्की ठेवायचे. तर आता हे झाल्यानंतर भावना इथून बॅकला यायचं आहे आणि शेक इफेक्टचं प्रोजेक्ट भावना ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर हा जो शेक इफेक्ट आहे हा ट्रेंडिंग आहे त्यामुळे आपण हाच घेतलेला आहे आणि या इफेक्ट्सचा अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉट्स क्लिक करायचं आणि कॉपी करून घ्यायचं आहे. तर कॉपी झाल्यानंतर भावना बिटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि गेल्यानंतर बघू शकता ह्या बिटमार्कवर येऊन जायचं आहे. आपण जे फोटो लावले त्या फोटोवर यायचे. त्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जायचे आणि 3 डॉट्स क्लिक करून पेस्ट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे भावना तुम्हाला जे काही फोटो दिले आहेत मी तर म्हणजे तुम्ही जे फोटो लावशाल त्या सर्व फोटोंना तुम्हाला हाच इफेक्ट लावून टाकायचा आहे. कारण की हाच इफेक्ट या बीटसाठी खूप भारी वाटतो आहे आणि हा सध्या ट्रेंडिंग आहे त्यामुळे भावना व्हिडिओ फुल खतरनाक होऊन जाईल तुमचा. जर व्हिडिओ बनवत असाल तुम्ही तुमच्या मित्राचा तरी पण देखील तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करा भावनो मेन्शन करा. आणि अजून देखील आपल्या ह्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावनो. कारण इथं तुम्हाला एक विश्वास देतो की तुम्हाला इथे फुल खतरनाक अशी व्हिडिओ एडिटिंग शिकायला मिळणार आहे. फुल खतरनाक असा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर बघू शकता जे काही सर्व फोटो आहेत त्यांना हा आपल्याला शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर भावना बघून घ्या. आता आपण हा जो काही इफेक्ट आहे तो सर्व फोटोंना लावून घेतलेला आहे आणि आपला हा जो काही व्हिडिओ आहे तो आता इथे तयार झालेला आहे. तर भावना जर तुम्ही कोणत्या व्हिडिओला शेक इफेक्ट म्हणजे फोटोला शेक इफेक्ट लावला असेल तर अशा प्रकारे चेक करून घ्यायचे. तर आपण अशा प्रकारे जे काही फोटोंना शेक इफेक्ट लावला आहे की नाही व्यवस्थित चेक करून घेऊयात आणि मग व्हिडिओ एक्सपोर्ट कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर जवळपास सगळ्या फोटोंना आपला ओके लागलेला आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी हे जे काही कॉर्नर बटन आहे त्यावर क्लिक करायचे. इथून तुम्हाला क्वालिटी वाढवून घ्यायची. अशा प्रकारे 720मध्येच ठेवायचं एक्सपोर्ट रिझोल्युशन. तर 720मध्ये 10 MB पर्यंत आपण बघू शकता इथं फाईल साईज दाखवते. जर क्वालिटी फुल केली तर 15 MBचा व्हिडिओ येते आणि आपण साधारणतः 10-11 MBचा ठेवूयात आणि एक्सपोर्ट बटनवर क्लिक करून देऊयात. व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर एक सेव्हचं बटन तुमच्या स्क्रीनवर येऊन जाणार आहे. तर त्या बटनवर क्लिक करून तुम्ही जो व्हिडिओ बनवला आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आशा करतो. तर पुन्हा एकदा भेटूया आपल्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.